ये सोईन सोईन. भावाशी तुका माहितीये ही वरजी ब्राझील सारखी घरा दिसतात. तर आधी काय नव्हता, नुसता जंगल होता. वय वय मी पण ऐकलेलंय या पायपावर सिंह येऊन गेलेले. मगे माझं आजू सांगायचो. भावाशी छत्रपती शिवाजी महाराज तलावासून एक सुरंग गेली डायरेक्ट पवई तलाव. काय म्हणतोस? हम्म. बघूया मरे. भावाशी तुका माहितीये जंगल मंगाच्या गणपतीची रांग बडवाईक पर्यंत गेलेली. काय सांगतोस? भावाशी तुका माहितीये आपल्या इथे खदानीत दर अमावस्या पौर्णिमेक एक बळी लागता. आज अमावस्या. आठवण करून किती दिलं. भावाशी यावर्षी आपल्या साई भंडाऱ्यात अख्खी मुंबई जेवली. काय सांगतो? सगळ्या भंडाऱ्याचं रेकॉर्ड ब्रेक केल्यान. साई बाबा की जय. ए शान्या होय काय करतो? भावाशी तुझी भाईगिरी खयव कर पण हय नको. किती आहे? हय बघ. अरे मेले आधी तरी सांगायचं. आपण चलता चलता उत्साही जवळ पोचलो. चल चल चल. मगे मान खाली मान खाली. भावाशी या कोकण नगरा हे रायगड टू सिंधुदुर्ग पट्ट्यातील लोक राहतात. काय बोलतो? साउथीन भाभी आपके पानी का नंबर आया है. आणि हे नाही ते आता आता इलेत रे. मगे चलात. भावाशी किती वाजले? 8 वाजले असतील. हा मगे मी निघतोय. ए पोरीची लपडी. तसा नाही रे. भांडूप मध्ये 3 तोंडावाली बाई इली हा. हा अरे मी पण ऐकलंय टेंबी पाड्याक मान कापू फिरता. अरे मग चल. हा ए थांब मेले थोयस टेंबी पाडो हा. मागे फिर.